रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने आज सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाच्या भूमिपूजनाचा शुभारंभ आज सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकावर भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या उपस्थितीत पार पडला। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, कुडाळ, सिंधुदुर्ग या 4 रेल्वे स्थानकांचा सुशोभीकरणाच्या माध्यमातून कायापालट होणार आहे। गणेशोत्सवासाठी जिल्ह्यात दाखल होणाऱ्या चाकरमान्यांना विमानतळावरती उतरल्याची भावना मनात येईल अशा पद्धतीने या 4ही रेल्वे स्थानकांचा कायापालट होणार असून यासाठी 20 कोटी निधी मंजूर झाला आहे अशी माहिती यावेळी प्रभाकर सावंत यांनी दिली। अत्यंत आनंदाचा दिवस आहे। आज 8 ऑगस्ट आहे आणि हा सिंधुदुर्गवासियांच्या, कोकण रेल्वेने प्रवास करणाऱ्या तमाम प्रवाशांच्या, नागरिकांच्या, उद्या इथे येणाऱ्या पर्यटकांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाचा आणि एक महत्त्वपूर्ण असा दिवस आहे। याचं कारण असं की 30 वर्षापूर्वी जेव्हा ही कोकण रेल्वे सुरू होणार असं म्हटल्यानंतर हे सगळं स्वप्नात आपण आहोत असं वाटत होतं, पण प्रत्यक्ष ते कोकण रेल्वेचं स्वप्न साकार झालं आणि त्यामधला सगळा काळ गेल्यानंतर त्याला एक चांगली गती आली आणि सुदैवाने आपले जे पालकमंत्री आहेत सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब, तर त्यांनी एक वेगळं पाऊल या सगळ्या स्टेशनचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी घेतलेला आहे। आजपर्यंत असं कधी झालं नव्हतं की कोकण रेल्वेचा कारभार वेगळा, रेल्वेचा कारभार वेगळा आणि शासन त्याला जोडलं जात नव्हतं। महाराष्ट्र शासनाने यांनी एक वेगळ्या प्रकारचं एक प्रयोग करायचं ठरवलं, अभिनव असा, आणि त्या प्रयोगामध्ये त्याने MOU केला आणि 100 कोटी महाराष्ट्र शासनाचे कोकण रेल्वेने सगळ्या स्थानकांवर घालण्याचं खर्च करण्याचं ठरवलं आणि सुंदर असा आर्किटेक्टकडून आराखडा प्रत्येक स्टेशनचा, असे आज 12 स्टेशन या ठिकाणी विकसित होत आहेत। पैकी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 4 स्टेशन आहेत। मला वाटतं इतके दिवस थोडंसं त्याचं एक रुपडं न बदलणारं सामान्य माणसासाठी असणारं स्टेशन आहे ते आता अद्यावत पुढच्या काळामध्ये होईल। या रेल्वेने जाणारे प्रवासी लोक जे आहेत ते आणि पर्यटक रेल्वेला जास्त पसंती देतील, लोकांना सुद्धा एक चांगल्या प्रकारचं वातावरण अनुभवायला मिळेल इथे। त्यामुळे माननीय पालकमंत्री असतील, रवींद्रजी चव्हाण, माननीय नारायण राणे साहेब असतील, विशेषतः देवेंद्रजी असतील, CM साहेब असतील आणि सगळी जी नेते मंडळी, दानवे साहेब आहेत, अश्विनी वैष्णव आहेत, या सगळ्यांना पुन्हा एकदा मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून धन्यवाद देतो आणि ह्या सगळ्या सेवेत भारतीय जनता पार्टीचे नेते अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करत आहेत। सगळ्या जनतेने त्यांच्या या प्रयत्नांना साथ द्यावी अशा प्रकारचं आवाहन करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।